नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज सध्याला आपण आलेलो आहे बिगवन मधील कुंभारगाव येथील बर्ड सेंचुरी पॉइंटला, जिथे की म्हणजे बाहेर देशातून पक्षी येतात ते बघण्यासाठी आपण आलेलो आहे. तर आपल्याबरोबर आज कृष्णा आहे, हा लाडके मेहुणे आमचे. त्याबरोबर इकडच्या साईडला बघू शकता तुम्ही विद्या लाडकी मेहुणी. या साईडला बघू शकता बाळा का हा ज्योती, नाव तिचं ज्योती. या साईडला बघू शकता नाव सांग की सानिका. आणि या साईडला बघू शकता आपले लाडके मित्र, परम मित्र, ज्यांना मी काय म्हणतो तुम्हाला काही. तर एवढे सगळेजण आपण आलेलो आहे आणि बघू शकता एवढं भर उन्हात वातावरण इथलं खूप छान आहे आणि हिरवळ वगैरे असल्यामुळं मन एकदम कसं प्रसन्न होतोय. हे पक्षी आहेत ते इथले इंडियातलेच आहेत, बगळे वगैरे दिसतात ते छान असे. तर आता पाण्याच्या आतमध्ये जाणार आहे आपण. पुढचा व्ह्यू काय असेल ते तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. शंख सुपले मस्त पायाचा आवाज येतोय. हे बघा फोटोग्राफी चालू आहे सगळ्यांची. कॅमेरामॅन बघू शकता तुम्ही. हे यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला म्हणून ते आपले एकटेच दंग. छान असे पक्षी वगैरे इथं बघितलेत आम्ही, वेगवेगळ्या टाईप पक्ष्यांचे. नाव काय आमच्या लक्षात राहिले नाही, पण काका जे आपल्या मागे आहेत त्यांनी आपल्याला इन्फॉर्मेशन दिली. काही पक्षी इथले लोकल आहेत जे 12 महिने पाहायला भेटतात, पण काही पक्षी असे जे फक्त आपल्याला ऑक्टोबर ते मार्च दरम्यान पाहायला भेटतात. अशा पक्ष्यांची काकांनी आपल्याला सुंदर अशी माहिती दिली. तर नक्कीच आपणही व्हिजिट करू शकतो या ठिकाणी. आमदार लोक उभा राहिलेत. एक नंबर फील येतोय. थांबल्याच्या नंतर पक्षी पण आहेत, पाण्याचा आवाज पण येतोय छान असा, आणि पब्लिक पण आहे फोटो काढणारे. हे आमदार साहेब मग कशी दाखवले तुम्हाला बसायला वगैरे ना, त्यांना पण उभं राहायचं निवडणुकीला. हे बघा त्यांच्याकडे अजून पण कोण लक्ष द्याय ना.
छान पैकी सगळं व्ह्यू बघून झालंय. खूप सारे पक्षी बघितलेत, इतके पक्षी बघितलेत ना की नाव लक्षात नाही माझ्या. सांग रे बाळा, एका तरी पक्षीचं नाव सांग. इकडे बघ, तिकडे बघ, सांग. हा, एक तरी पक्षीचं नाव सांग. पक्षाचं नाव तर नाही आठवत, पण अंटार्क्टिकावरून एक पक्षी आलते ते वाले, तेवढे लक्षात आहे माझ्या. ब्लॅक वाले, ओके. ब्लॅक वाले अंटार्क्टिकावरून पक्षी आलते. हा प्राणी आहे, हा प्राणी पण खूप लांब लांबचा प्रवास करून हे बघा, हा कुठल्या खंडातून प्राणी आले. हो, सगळ्यात स्पेशल प्राणी इकडे इकडे ये बघा. हे पार कुठल्या मंगळ ग्रहावर सांगू का. आता रिटर्न जायची वेळ आलेली, तर सगळे आम्ही चाललेलो आहे. तर आता बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.